सर्व गावकरी मंडळींना चतुरराव आणि चतुराचा नमस्कार. मंडळी, हायड्रो मार्करच्या सहाय्याने जमिनीचा उतार कसा मोजायचा हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. परंतु आज आपण जमिनीचा उतार मोजण्याची एक अगदी सोपी पद्धत शिकणार आहोत. हो मित्रांनो, सोपी पद्धत. कारण या नवीन पद्धतीत आपल्याला कुठलीही आकडेमोड करायची गरजच पडणार नाही. म्हणजे कुठलंही गणित न करता आपल्याला जमिनीचा उतार काढता येईल. चला तर मग चतुरराव, यासाठी लागणाऱ्या साहित्याची नोंद करूया. कसली नोंद वगैरे करताय चतुराताई? यासाठी आपल्याला काहीही विशेष सामग्री लागणार नाहीये. अगदी स्वस्तात सहज उपलब्ध असलेल्या 2-3 गोष्टी लागणार आहेत. जसं की साधारण 1 मीटर लांबीची प्लास्टिकची पारदर्शक नळी आणि सोबत पाणी सुद्धा, 1.5 मीटर लांबीची एक काठी, 1 मीटर लांबीची दुसरी काठी, एक मेजरिंग टेप आणि 15 मीटर लांबीची एक मजबूत दोरी. अरे वा, चला तर मग कामाला सुरुवातच करूया. तर मंडळी, पहिल्यांदा आपण या नव्या पद्धतीनं साधारणतः एक समान उतार असलेल्या भूभागाचा उतार मोजूया. मंडळी, एक समान उतार असलेला भूभाग म्हणजे असा भूभाग ज्याच्या उतारात लक्षणीय बदल नाही. असा भूभाग डोळ्यांना साधारणतः एक समान उताराचा दिसतो. अशा संपूर्ण भूभागाचा उतार मोजण्याची गरज नाही. भूभागाच्या साधारणतः मध्यभागी 10 मीटर अंतर ठरवून त्याचा उतार मोजला की तोच साधारण संपूर्ण भूभागाचा उतार मानला जातो. आता आपले कृषी अधिकारी मोहिते सर न्हावी बुद्रुक गावी गावकऱ्यांच्या मदतीनं आपल्याला उतार मोजण्याच्या या पद्धतीचं प्रात्यक्षिक दाखवणार आहेत. तर मोहिते सर, घ्या कमान. धन्यवाद चतुरराव. चला तर मित्रांनो, आता प्रत्यक्ष जमिनीचा उतार कसा मोजायचा ते आपण पाहूया. सर्वप्रथम आपल्याकडे जी रश्शी आहे त्या रश्शीचं एक टोक 1 मीटर लांबीच्या काठीच्या मधोमध घट्ट बांधून घ्या. त्यानंतर दोरीचं जे टोक आपण काठीला बांधलेलं आहे तिथून 10 मीटर अंतर मेजरिंग टेपच्या सहाय्याने मोजून आपल्याला रश्शीवर मार्किंग करायचं आहे. मित्रांनो, हे रश्शीवरचं 10 मीटरचं मार्किंग करताना ही रश्शी चांगली ताणून पकडा. ती सैल पकडू नका, कारण जर ती तुम्ही सैल पकडलीत तर हे मार्किंग चुकेल आणि पुढचं मोजमाप सुद्धा. आता हे आलं आपलं 10 मीटरचं अंतर. आता दोरीवर 10 मीटर अंतरावर मार्किंग करण्यासाठी आपल्याला रंग वगैरे वापरण्याची बिलकुल गरज नाही आहे. तर यासाठी आसपास शेतात कुठंही जी काठी उपलब्ध असेल ती अशी साधारण अशी छोट्या आकाराची काठी आपल्याला घ्यायची आहे आणि ही काठी रस्सीमध्ये फिक्स करायची आहे. ती कशी करायची तर ती अशा पद्धतीने, ही रस्सीला थोडीशी आपण लूज करायची आणि त्याच्यामध्ये ही काठी अडकवून द्यायची. हे झालं आपलं मार्किंग. आता आपली ही लहान काठी भूभागाच्या वरच्या भागात साधारणतः मध्यभागी उताराला आडवी अशी जमिनीवर ठेवा आणि काठीवर दोन्ही पाय घट्ट रोवून ती हलणार नाही याची खात्री करा. आता दोरीचं दुसरं टोक उताराच्या दिशेने अगदी सरळ रेषेत 11 मीटर पर्यंत सरकवत न्या. मित्रांनो, काळजी घ्या, आपली दोरी अगदी सरळ रेषेत राहील, ती वाकडी तिकडी जाणार नाही. आता ही आपली इथं जी रश्शी आली का नाही, ह्या रश्शीचं दुसरं टोक आपल्याकडे जी 1.5 मीटर उंचीची काठी आहे त्याला आपण गुंडळून घ्यायचं. बस. मित्रांनो, याची दक्षता घ्या की दोन्ही काठ्यांना बांधलेली आपली दोरी अगदी घट्ट राहील आणि कुठेही सैल पडणार नाही. यासाठी मोहिते सर आपल्याला एक युक्ती सांगणार आहेत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवायची की ही काठी आणि ती काठी या दोन्हीच्या मधली जी रश्शी आहे ती चांगली काठीनं ताणून घ्यायची आहे. ही कुठल्याही परिस्थितीत सैल नाही झाली पाहिजे. ही गोष्ट कटाक्षानं लक्षात ठेवायची, कारण सैल जर राहिली तर आपला हा उतार मोजण्याचा प्रयोग फसू शकतो. त्या दृष्टिकोनातून याला ताण कसा द्यायचा तर ताण देण्याची एकदम साधी सोपी युक्ती मी तुम्हाला सांगतो. तर यासाठी सुरुवातीला ही जी तुमची काठी आहे ही काठी एकदम लूज करून थोडी तिरकी करायची आणि जिथं तिचा बॉटम आत्ता तळात आहे तिथून 6 इंच मागं सरकवायची. मागं गेल्यानंतर या बाजूला यायचं आणि इथं याला सपोर्ट द्यायचा काठीला आणि सपोर्ट देऊन ही रश्शी अशी अंगावर खेचायची आणि सरळ करायची.
याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायची की ही काठी सरळ झाली पाहिजे, अशी तिरकी झाली किंवा जास्त मागही नाही, सरळ केली की बरोबर ताण बसतो आणि याला कुठेही सैलपणा राहत नाही. आता धरायला आता आपल्याला पानसळीची गरज पडणार आहे. त्याकरता आपण प्लॅस्टिकच्या नळीत पाणी भरूया. नळीत पाणी भरण्यासाठी नळीचं एक टोक पाण्यात बुडवून दुसऱ्या टोकाकडून पाणी आत ओढा. असं केल्याने पाणी नळीच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे वाहू लागेल. आता नळीतील हवेचे सर्व बुडबुडे बाहेर जाईपर्यंत पाणी वाहू द्या आणि नळी यू आकारात उभी धरून तिच्या दोन्ही टोकांना 4-4 इंच जागा मोकळी राहील एवढंच पाणी नळीत ठेवा. जास्तीचं पाणी नळीच्या कुठल्याही एका टोकाकडून बाहेर काढा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर नळीत हवेचे बुडबुडे शिल्लक राहिले तर आपली पाणसळीतील पाण्याची पातळी समान येणार नाही. म्हणून पाणसळीत हवेचे बुडबुडे शिल्लक राहणार नाहीत याची काळजी घ्या. त्याचप्रमाणे लक्षात असू द्या, पानसळ धरताना तिची दोन्ही टोकं मोकळी असावीत. ती हाताच्या बोटाने मुळीच दाबून ठेवू नका. अशा पद्धतीनं आपली पाणसळ आता तयार आहे. आता आपली पाणसळ दोरीवर जिथे 10 मीटरचं मार्किंग केलंय तिथे नेऊन यू आकारात उभी धरा. आता पाणसळ हळूच दोरीला चिकटवा. पाणसळ दोरीला लावताना दोरीवर तिचा ताण पडणार नाही आणि दोरी हलणार नाही याची काळजी घ्या. आता आपली दोरी ही पानसळीच्या दोन्ही टोकाकडील पाण्याच्या पातळीच्या समरेषेत आहे की नाही हे तपासा. नसल्यास मोठ्या काठीला अडकवलेले दोरीचे टोक गरजेप्रमाणे खाली किंवा वर सरकवा आणि दोरीला पानसळीच्या पाण्याच्या समरेषेत आणा. अजून काय करावं लागतंय आपल्याला? वरती जावं लागतंय. मित्रांनो, दोरी खालीवर करताना ती घट्ट राहील याची काळजी घ्या. आता एकदा का आपली दोरी पाण्याच्या पातळीच्या समरेषेत आली की दोरीचं टोक मोठ्या काठीला अगदी घट्ट अडकवून घ्या आणि दोरी खालीवर होऊ देऊ नका. आता आपली ही दोरी समपातळीत आली. आता आपल्याला ह्या दोरीवर जे 10 मीटरचं मार्किंग केलेलं आहे त्या बिंदूचं जमिनीपासूनचं अंतर मेजरिंग टेपच्या साह्याने मोजायचं आहे. ते आता आपण मोजूया. ठीक आहे. 110 सेंटीमीटर. किती आलं? 110 सेंटीमीटर आलं. मित्रांनो, इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. अंतर मोजताना मेजरिंग टेप अगदी सरळ म्हणजेच दोरीला काटकोनात पकडा. आपल्या दोरीवर जिथे 10 मीटरचं मार्किंग केलंय ना त्या बिंदूचं जमिनीपासूनचं अंतर आपल्याला मोजायचंय. हे अंतर इतर कुठेही मोजून चालणार नाही बरं का. आणि हे सुद्धा लक्षात घ्या की हे अंतर आपल्याला सेंटीमीटर मध्येच मोजायचंय. ते फूट किंवा इंच मध्ये मोजून चालणार नाही. आणि एकदा का ही प्रक्रिया झाली की आपल्याला जमिनीचा उतार मिळाला. अहो चतुरराव, पण तो कसा मिळाला हे नाही का सांगणार? सांगतो. अगदी सोपं आहे. बघा, दोरीवरील 10 मीटरच्या मार्किंगच्या बिंदूचं जमिनीपासूनचं अंतर आपण मोजलं आणि ते किती आलं? 110 सेंटीमीटर. तर आता 110 संख्येच्या शेवटच्या अंकाच्या आधी दशांश चिन्ह म्हणजेच एक पॉइंट दिला की मिळाला जमिनीचा उतार. म्हणजे असं की 110 या संख्येतला शेवटचा अंक कोणता? 0. बरोबर. मग आता 0 या अंकापूर्वी एक पॉइंट म्हणजेच दशांश चिन्ह द्या पाहू. 11.0. अगदी बरोबर. मग 11% ही आहे आपल्या जमिनीच्या उताराची टक्केवारी. आहे की नाही? अगदी सोपं. चला अजून एक उदाहरण घेऊ. समजा आपलं अंतर आलं 126 सेंटीमीटर. तर 126 या संख्येचा शेवटचा अंक कोणता? 6. बरोबर. मग 6च्या आधी एक पॉइंट द्या म्हणजे 12.6. बरोबर. म्हणजेच 12.6% हा आला आपल्या जमिनीचा उतार. आहे की नाही? अगदी सोपं. खरंच उतार मोजण्याची ही पद्धत खूपच सोपी आहे. पण चतुरराव, तुम्ही काहीतरी विसरताय. काय? जर आपल्या जमिनीचा उतार एक समान नसून उतारात लक्षणीय बदल असतील तर अशा भूभागाचा उतार मोजण्यासाठी सुद्धा ही पद्धत वापरता येईल का? नक्कीच वापरता येईल. मित्रांनो, जर जमिनीचा उतार एक समान नसेल तर अशा वेळी करायचं एवढंच की उतार सलग न मोजता ज्या ज्या ठिकाणी उतारात लक्षणीय बदल झालाय त्या त्या ठिकाणचा जमिनीचा उतार याच पद्धतीनं पण वेगवेगळा मोजून घ्यावा. आणि चतुरराव, आणखी एक गोष्ट, जर जमीन तीव्र उताराची असेल तर तिथे ही पद्धत वापरायला जरा कठीण नाही का जाणार? नाहीतर
तीव्र उताराच्या भूभागातही आपल्याला ही पद्धत वापरता येईल. त्यासाठी आपल्याला यात फक्त एक छोटीशी गोष्ट बदलावी लागेल. मोहिते सर, आम्हाला सांगा पाहू, या परिस्थितीत नक्की काय करावं लागेल? सांगतो मित्रांनो, तीव्र उताराच्या जमिनीचा उतार मोजण्यासाठीची पद्धत ही पूर्वी सांगितलेल्या प्रमाणच आहे. फक्त या ठिकाणी फरक एवढा आहे की आपण लहान काठीपासून 10 मीटर अंतरावर जे मार्किंग करतो ते इथं फक्त 5 मीटर अंतरावर करायचं आहे. आणि दुसरा फरक, लहान काठीपासून उताराच्या दिशेने मोठी काठी ही 6 मीटर अंतरापर्यंत न्यायची आहे. आता यानंतर पूर्वी सांगितलेल्या पद्धतीनेच पानसळीच्या साह्याने आपली जी दोरी आहे ती समपातळीत आणा. त्यानंतर दोरीवर आपण ज्या ठिकाणी 5 मीटरचं मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगचं जमिनीपासूनचं अंतर मेजरिंग टेपच्या साह्याने मोजा. आपलं हे अंतर आलं 121 सेंटीमीटर. बस झालं. आता पुढे काय करायचं हे तुम्हाला चतुरराव सांगतील. धन्यवाद मोहिते सर. मित्र हो, लक्षात घ्या, इथे आपल्याला थोडासा बदल करायचा आहे, पण घाबरून जायची अजिबात गरज नाही. आपण नोंद केलेलं अंतर आहे 121 सेंटीमीटर. आता करायचं एवढंच आहे की या संख्येला 2 ने गुणायचं, म्हणजे 121 गुणिले 2 242. आता पूर्वीप्रमाणेच 242 या संख्येच्या शेवटच्या अंकापूर्वी दशांश चिन्ह दिलं की आपली टक्केवारी तयार. म्हणजे आपल्या उदाहरणात 242 मधला शेवटचा अंक काय आहे? 2. या 2च्या आधी दशांश चिन्ह लावलं की झालं 24.2 आणि हीच झाली आपली उताराची टक्केवारी 24.2%. तर काय मंडळी, आहे की नाही? अगदी सोपं. चतुराताई, आता पटकन सांगा पाहू, 5 मीटर अंतरावर दोरीचं जमिनीपासूनचं अंतर जर असेल 92 सेंटीमीटर तर उताराची टक्केवारी किती? अहो सोपं आहे. प्रथम 92 ला 2 ने गुणूया. 92 गुणिले 2 झाले 184. आता या संख्येचा शेवटचा अंक 4. मग 4 पूर्वी दशांश चिन्ह लावूया, म्हणजे 18.4% ही आहे उताराची टक्केवारी. अगदी बरोबर. चला तर मग मंडळी, आता तुमच्याकडे कुठलीही सबब उरलेली नाहीये. हायड्रोमार्कर उपलब्ध नाही, अंकगणिताची आकडेमोड करणं कठीण जातं, असं कुठलंही कारण आता तुम्हाला देता येणार नाही बरं. कारण तुमच्या मदतीला धावून आली आहे उतार मोजण्याची ही स्वस्त आणि सोपी पद्धत. मग मंडळी, विचार कसला करताय? उठा आणि कामाला लागा पाहू.